जय जय रघुवीर समर्थ। 6 जानेवारी। आता वंदिन सज्जन जे परमार्थ्याचे अधिष्ठान, जयांचे निगूह्य ज्ञान प्रकटे जनी। परमार्थ्याचे अधिष्ठान असणाऱ्या सज्जनांना म्हणजे संतांना मी नमस्कार करतो। सूक्ष्म अशा आत्मस्वरूपाचे ज्ञान गुप्त असते, संतांच्या अस्तित्वामुळे ते लोकांमध्ये प्रकट होते। समर्थ म्हणतात, परमात्मा वस्तू अतिशय दुर्लभ आहे, ते मिळणे हाच खरा अलभ्य लाभ आहे। ती दुर्लभ वस्तू संतांच्या संगतीने सुलभरितीने लाभते। साध्या डोळ्यांनी आत्मवस्तू दिसत नाही, दिव्याच्या प्रकाशाने ती दिसत नाही, पौर्णिमेच्या चंद्रप्रकाशात ती दिसत नाही, सूर्याच्या प्रकाशात ती दिसत नाही। ती आत्मवस्तू संतांच्या कृपेने साधकाला प्राप्त होते। वाणी, मन व बुद्धी यांच्या शक्तीच्या पलीकडे आत्मवस्तू आहे, मात्र सत्संगाने स्वानुभव येतो व ती आत्मवस्तू कळते। मायेपाशी आत्मवस्तूची ओळख करून देण्याची कला किंवा शक्ती नाही, ती संतांपाशी मात्र नक्कीच असते। संत आत्मस्वरूप असतात, ते परमानंदाचे स्वप्न व संतोषाचे मूळ असतात। संतापाशी अखंड विश्रांती व कायमची तृप्ती असते। संत धर्माला जागवतो, संत देह पुण्य साठवण्याची जागा असते। संतांच्या अंतःकरणात उत्तम विचारांचे भांडार असते। संतांचे जीवन सायुज्य मुक्तीचे विश्रांती स्थान असते। संत अलौकिक दान देतात, ते साधकांच्या अंतःकरणात परब्रह्म प्रकट करतात। वेद व श्रुती देखील त्या परमात्म्याला जाणू शकत नाही, अशा संतांना सर्व उपमा अपुऱ्या पडतात। अशा संतांना माझा नमस्कार असो। शब्दार्थ, गुह्य अर्थात गुप्त, अधिष्ठान अर्थात आधारस्थान। जय जय रघुवीर समर्थ।